श्री कुलस्वामिनी रिअल इस्टेट महाराष्ट्र, गोवा, गुजरात येथे उपलब्ध. बंगला, हॉटेल, फ्लॅट, प्लांटेशन याकरिता लागणारी जमीन खरेदी विक्रीबाबत मार्गदर्शन. पत्ता B02 धैर्यशील प्राईड, तळमजला, कुडाळ. संपर्क 9146 35 53 33 किंवा 9422 43 48 34. गेली 3 वर्ष प्रलंबित असलेला कणकवली शहरातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा प्रश्न अखेर मार्गी लागलाय. शनिवारी मध्यरात्री 2 वाजल्यानंतर प्रशासकीय यंत्रणांच्या माध्यमातून हा पुतळा काढून तो कणकवली नगरपंचायतनं आपल्या ताब्यात घेतलाय. त्यामुळे महामार्ग चौपदरीकरणाचं काम सुरू झाल्यापासून पुतळा स्थलांतरित करण्याची सुरू असलेली मागणी पूर्ण झाली आहे. हा पुतळा जिल्हा प्रशासनानं अधिकृत स्थलांतरित केलाय. पुतळ्याच्या स्थलांतरणाकरिता प्रशासकीय यंत्रणा अलर्ट ठेवण्यात आली होती. अप्पर पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांनी या परिस्थितीचा आढावा शुक्रवारी संध्याकाळी घेतला होता. सर्व्हिस रोडवरील पुतळा हटवण्याकरिता पुरेसा कामगार वर्ग व JCB ट्रॅक्टर रात्रीच कार्यरत ठेवले होते. नगरपंचायत मुख्याधिकारी अवधूत तावडे यांच्या उपस्थितीत पोलीस बंदोबस्तात हा पुतळा स्थलांतरित करण्यात आलाय. गेली 5 वर्ष या पुतळ्याच्या मुद्द्यावरून राजकारण रंगलं होतं, मात्र याबाबत कोणताही मार्ग निघत नव्हता. नगराध्यक्ष समीर नलावडे यांनी या पुतळ्याच्या स्थलांतरणाकरिता सर्वपक्षीय बैठकही आयोजित केली होती. माजी पालकमंत्र्यांनी आश्वासने दिली, मात्र त्याबाबत कोणतीही कार्यवाही झाली नाहीये. मात्र त्यानंतर नुकताच छत्रपती शिवाजी महाराज चौकात नव्यानं पुतळा स्थापन केल्यानंतर या जुन्या पुतळ्याच्या स्थलांतरणाबद्दल भाजपा आमदार नितेश राणे यांनी प्रशासनाशी संवाद साधून पुतळा अधिकृत स्थलांतरित करावा म्हणून आग्रह धरला होता. जिल्हाधिकारी, प्रांताधिकारी यांच्यासोबत त्यांनी चर्चा केली होती. त्यानंतर प्रशासनानं निर्णय घेऊन हा पुतळा नगरपंचायतीच्या ताब्यात दिलाय. ब्युरो न्यूज कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.